हॅलो एव्हरीवन, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिंगल चेन बनवायला शिकणार आहे। मागील व्हिडिओमध्ये आपण चेन बनवायला शिकलो आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। ही चेन तयार आहे। आता सिंगल चेन बनवताना पहिली चेन स्किप करायची। ही जी पहिली चेन आहे ती स्किप करायची व दुसऱ्या चेनमध्ये नीडल घालायची। अशा प्रकारे दुसऱ्या चेनमध्ये नीडल घातलेली आहे आणि जो वर्किंगसाठी धागा आहे तो त्यातून बाहेर काढायचा। आता नीडलमध्ये ही दोन लूप तयार झाले आहेत आणि त्या दोन लूपमधून तो धागा बाहेर काढायचा। तर अशा प्रकारे पुन्हा पाहूया। आता अशा प्रकारे प्रत्येक चेनमध्ये सिंगल चेन बनवायची आणि ही चेन कंप्लीट करायची। अशा प्रकारे ही सिंगल चेन तयार झाली आहे। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। थँक यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ।